नमस्कार, आज मी तुम्हाला झटपट ओल्या नारळाची बर्फी बनवून दाखवणार आहे। त्याच्यासाठी मी एक नारळ किसून घेतलेला आहे, हा 2 वाट्या किस आहे आणि 1.5 वाटी दूध घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे, विलायची आणि थोडं तूप घेतलं आहे, 1-1.5 चम्मच तूप घेतलेलं आहे। तर चला आता आपण झटपट बर्फी बनवायला घेऊया। तर आता मी हा किस आहे ना तो मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेते आणि याच्यातच हा अर्धा वाटी दूध आहे ना तो घालून घ्यायचा आहे। आणि आता आपल्याला मिक्सरला चालू बंद करून 2-3 वेळा फिरवून घ्यायचं आहे। फक्त 2-3 वेळाच फिरवून घ्यायचं आहे, एकदाच फिरवायचं नाही आहे। चला तर मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। खोबरं बघू शकता, एकदम बारीक नाही केलेलं, जरा जाडसरच ठेवलेलं आहे बघू शकता। आणि एकदम बारीक आपल्याला करायचं नाही आहे। तर चला आता आपण बर्फी बनवायला घेऊया। चला तर कढई गॅसवर ठेवलेली आहे मी आणि मी आता कढईमध्ये हा 1 वाटी दूध आहे ना तो घालून घेते आणि त्याच्यातच ही 1 वाटी साखर आहे ती पण घालून घ्यायची आहे। आपल्याला साखर विरघळवून घ्यायची आहे आपल्याला। तर बघू शकता दुधाला उकळे आलेले आहे आणि साखर पण विरघळलेली आहे। आता मी हा खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे ना तो आता मी घालून घेते दुधामध्ये। चला तर आता मिक्स करून घेऊया। मिक्सरला बारीक केल्याने आपली बर्फी छान सॉफ्ट अशी होते, म्हणून खोबरं आहे ना तो मिक्सरला बारीक करून घ्यायचं। आता आपल्याला आटेपर्यंत असंच मिक्स करत राहायचं आहे। तर बघू शकता छान असं मिश्रण आटत आलेलं आहे आपलं। आता मी याच्यामध्ये हा 1.5 चम्मच तूप आहे ना तो पण घालून घेते, छान असं मिक्स करून घेऊया। चला तर आता मी विलायची घालून घेते, परत मिक्स करून घेऊया। तर तुम्ही बघू शकता छान असा बर्फीचा मिश्रण तयार झालेला आहे, घट्ट व्हायला लागलेला आहे बघू शकता। फक्त आता आपल्याला 1-2 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे। चला तर छान असं मिश्रण तयार झालेलं आहे। तर आता आपल्याला 2 कलरची बर्फी करायची आहे, तर 2 भाग करून घेऊया। आणि मी हा ट्रे घेतलेला आहे त्याला तूप लावून घेतलेलं आहे बघू शकता। आता मी हा मिश्रण आहे ना अर्धा तो मी ट्रेमध्ये ओतून घेते, छान असा पसरवून घ्यायचा आहे। आणि हा दुसरा मिश्रण आहे ना त्याच्यामध्ये मी थोडं कलर घालून घेते, कारण की आपल्याला 2 कलरची बर्फी बनवून घ्यायची आहे। आणि आता हा मिश्रण आहे ना तो आपल्याला ट्रेमध्ये ओतून घ्यायचा आहे। तर चला आता गॅस बंद करते। चला तर हा मिश्रण आहे ना तो पण आपण ट्रेमध्ये काढून घेऊया। चला तर मिश्रण मी काढून घेतलेलं आहे, ट्रेमध्ये पसरवून घेऊया। चला तर छान अशी पसरवून घेतलेली आहे मी। आता 15-20 मिनिटांनी बघूया, थंड झाल्यानंतर मग आपण बर्फी पाडून घेऊया। चला तर 15 मिनिटं झालेले आहेत, थंड झालेलं आहे। आता मी बर्फी पाडून घेते। तर तुम्ही बघू शकता घरच्याच साहित्यामध्ये छान अशी आपली ओल्या नारळाची बर्फी बनवून तयार झालेली आहे। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।